नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन ॲक्टिव्ह फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारी बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी रोज शेतीविषयक कापूस बाजारभाव अपडेट करत असतो, त्याची माहिती तुम्हाला रोजच्या रोज आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल। तर मित्रांनो, आपल्याकडे अशीच एक अपडेट आलेली आहे। तर कापसाला 12,000 रुपये हमी भाव द्या अशी तेलंगणातील शेतकऱ्यांची मागणी आहे मित्रांनो। तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो। तर मागील काही वर्षापासून कापूस पीक शेतकऱ्यांसाठी तोट्याचे ठरत आहे। पिकाचा उत्पादन खर्च वाढला, त्यातच पाऊस आणि कीड रोगांमुळे होणारे नुकसान वाढले, त्यामुळे उत्पादन घटले। या परिस्थितीत सध्याच्या हमी भावातून उत्पादन खर्चही भरून निघत नाही, त्यामुळे कापसाला किमान 12,000 रुपये क्विंटल हमी भाव जाहीर करावा अशी मागणी तेलंगणामधील शेतकऱ्यांनी केली आहे। आपल्याला मागणीसाठी शेतकरी 3 दिवस निदर्शनं करणार आहेत। यंदा देशात कापूस लागवड वाढली, तेलंगणातही कापसाखालील क्षेत्र वाढून 20% पोहोचले, मात्र शेतकऱ्यांचा कापूस शेतीतून मिळणारा मोबदला घटला। कापूस बियाणे, खते आणि कीटकनाशकांचे दर सतत वाढत आहेत, तर कापूस वेचणीसाठी मजूरही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत। त्यातच पाऊस आणि नैसर्गिक आपत्तींनी होणारे नुकसान वाढले। शेतकऱ्यांना एकरी केवळ 4 ते 5 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळत आहे। शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च अव्वाच्या सव्वा वाढला, मात्र सरकारने कापसाच्या हमीभावात तटपुंजी वाढ केली। यंदा कापसाला 6,080 रुपये हमीभाव सरकारने जाहीर केला। या हमीभावातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणार नाही, कारण शेतकऱ्यांना 1 क्विंटल कापूस उत्पादनासाठी जवळपास 8,000 रुपये खर्च येतो। म्हणजे सध्या कापूस उत्पादकांना किलो मागे 2,000 रुपयांचा तोटा होत आहे। त्यामुळे कापूस पीक तोट्याचे ठरून कापूस उत्पादक पट्ट्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत। कापूस उत्पादकांना उत्पादन खर्च निघून किमान 4 पैसे मिळावे, यासाठी सरकारने किमान 12,000 रुपये हमीभाव जाहीर करावा अशी मागणी तेलंगणामधील शेतकऱ्यांनी केली आहे। या मागणीसाठी तेलंगणा रयतू संगम संघटनेच्या नेतृत्वात 29, 30 आणि 31 ऑक्टोबर रोजी राज्यभर तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली। तर सध्या कापूस दर दबावात आहेत। सध्या देशात कापसाला किमान 7,500 रुपये तर कमाल 9,500 रुपये क्विंटल पर्यंत दर मिळतोय। बाजारात कापसाची मागणी वाढल्यानंतर दर सुधारतील, त्यामुळे शेतकऱ्यांनी 9,000 रुपयांची दर पातळी लक्षात ठेवून टप्प्याटप्प्याने कापूस विक्री करणे फायदेशीर ठरेल असे जाणकारांनी सांगितले आहे। तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट। तर तुम्हाला जर असेच अपडेट जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारी बेल आयकॉन जरूर प्रेस करा। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।